महाराष्ट्र शासनाने शालेय पोषण आहारामध्ये आता बिस्किटं देण्याचा निर्णय घेतलाय. त्याला विरोध होत असल्यानं शासनानं शाळा सुरू झाल्यानंतर पूर्वीप्रमाणे शालेय पोषण आहार सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. पण शाळा सुरू होऊनही शालेय पोषण आहार योजना सुरू झालेली नाही. बंद असलेली पोषण आहार योजना सुरू करावी या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेनं जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. महाराष्ट्र शासनानं शालेय पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना बिस्किटं देण्याचा निर्णय घेतला. पण बिस्किटामधून सर्व पोषक घटक मिळत नाहीत, तसंच मैद्याची बिस्किटं शरीरासाठी घातक असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. विद्यार्थ्यांना ताजं आणि गरम अन्न देणं गरजेचं आहे असंही न्यायालयानं नमूद केलंय. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा विचार करून कायमस्वरूपी बिस्किटं न देता शाळा सुरू झाल्यानंतर पूर्वीप्रमाणे शालेय पोषण आहार सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. पण शाळा सुरू झाल्यानंतर प्रत्यक्षात शालेय पोषण आहार योजना सुरू केलेली नाही, त्यामुळे कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेनं जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. दसरा चौकातून मोर्चाला प्रारंभ झाला. विनस कॉर्नर जिल्हाधिकारी कार्यालयामार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर आला. मोर्चाच्या वतीनं शिक्षणाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. शालेय पोषण आहारासाठी धान्य आणि इतर पदार्थ शाळेत पोच करावेत. शालेय पोषण आहार योजनेच्या स्वयंपाकी मदतनीस यांच्या मानधनात 5,000 रुपयांनी वाढ करावी. तमिळनाडूप्रमाणे पेन्शन योजना लागू करावी. शालेय पोषण आहारामधील सर्व कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. कर्नाटकप्रमाणे अग्निसुरक्षा कपडे द्यावेत या मागण्यांचा त्यात समावेश आहे. मोर्चाचं नेतृत्व प्राचार्य ए बी पाटील, महादेव फुटाणे, अमोल नाईक, सुरेखा तेरेदाळे, मनोहर ढवळे, शोभा पाटील यांनी केलं.